भाजपा उमेदवार अश्विनी जगताप यांच्या प्रचारार्थ कसबटे वस्तीत रॅली काढून घरोघरी व विविध सोसायट्यांमध्ये जाऊन सामाजिक कार्यकर्ते गणेश कसबटे आणि नितीन इगवले, गणेश कसबटे युवा मंचच्या वतीने सर्व पदाधिकारी यांनी घोषणा देत कमळाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. रॅली कसबटे वस्ती मुख्य रस्त्याने मनपा शाळा, शिवांगण सोसायटी, वर्धमान सोसायटी, छत्रपती चौक, शांताई निवास, राधा हॉटेल, नंदादीप सोसायटी ते म्हातोबा चौक मार्गे, राजीव वाघेरे स्कीम्स, डायनास्टी सोसायटी, यशवंती कॉलनी, शिवदुर्गा, गणेश मंदिर परिसरात सामाजिक कार्यकर्ते गणेश कसबटे यांनी माहिती पत्रके वाटून प्रचार केलाय. यावेळी सोमनाथ कसबटे, सुधीर कसबटे, गणेश यादव, रासपसे, छत्रपूर सांगोळकर आणि अनेक पदाधिकारी, गणेश कसबटे युवा मंचाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यामधील पिंपरी चिंचवड मतदारसंघामध्ये आमदार लक्ष्मीभाऊ जगताप यांच्या निधनामुळे ही इलेक्शन लागलेली आहे. ही पोटनिवडणूक चालू असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रचार या भाजपाचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत. अनेकांनी या मतदारसंघामध्ये भेटी दिलेल्या आहेत आणि असणाऱ्या भाऊंच्या पत्नी अश्विनीताई जगताप या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्या उमेदवारीच्या माध्यमातून त्यांनीही भेटीगाठीवर चांगला भर दिलेला आहे. कोपरा सभा बैठका या ठिकाणी चालू आहेत. आत्ता या भागातील सामाजिक कार्यकर्ते गणेश कसबटे यांनी या भागातील हाऊस टू हाऊस प्रचार करण्याचं ठरवलं आहे. त्याचप्रमाणे नितीन इंगोले आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी काम करत आहेत. आत्ता आपण या प्रचाराविषयी काय पद्धतीने प्रचार चाललेला आहे हे गणेश कसबटे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रथम आपण जाऊया गणेश कसबटेकडे. काय सांगाल गणेशजी, आपण या भाजपाचा प्रचार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करताय, त्याविषयी काय सांगाल? नमस्कार. या ठिकाणी आज तसं पाहिलं तर लक्ष्मणभाऊंचा आज वाढदिवस, परंतु तो वाढदिवस आम्हाला जयंती म्हणून आज साजरा करावा लागतो आहे. लक्ष्मणभाऊंनी जो काही विकास केला त्या विकासाच्या जोरावरती या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या घरातील उमेदवार आमच्या भगिनी श्रीमती अश्विनीताई लक्ष्मणभाऊ जगताप यांना उमेदवारी दिली. खऱ्या अर्थानं पाहता एक महिन्याच्या आतमध्येच ही पोटनिवडणूक लागली आणि कुठलीही तयारी नसताना आणि खूप मोठं दुःख उराशी बाळगून आज अश्विनीताई या सामाजिक बांधिलकी म्हणून आणि पक्षानं दिलेलं कर्तव्य मानून श्री शंकर जगताप यांच्या साथीनं त्या या निवडणुकीला सामोरं जात आहे. माझं सर्वांना एक आव्हान आहे की या ठिकाणी भाऊंना एक आदरांजली म्हणून आज आपण लक्ष्मणभाऊ अश्विनीताई लक्ष्मणभाऊ जगताप यांना निवडून द्यावं ही या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो आणि भाऊंच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी मी अभिवादन करतो. त्यानंतर आपल्याबरोबर या पाठिंबा दिलेले रासपचे या पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष छत्रपूत सांगोळकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार सर, काय सांगाल आपण या प्रचाराविषयी? सोडा. नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्ष युवक शहर अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीने एवढं बोलू इच्छितो की आम्ही बऱ्याच वर्षापासून बीजेपीच्या अलायन्समध्ये असल्यामुळे 100% अश्विनीताई जगताप यांना, बीजेपीचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांना 100% मतांनी आम्ही सगळे आमच्या पूर्ण राष्ट्रीय समाज पक्ष सगळे आमचे जे हे समाजसेवक आहेत आमचे परत उमेदवार आहेत सगळ्याच्या वतीने आम्ही असं जाहीर पाठिंबा देतोय आम्ही ताईंना की त्यांनी ह्या विधानसभा क्षेत्रात आमच्या चितवडमध्ये 100% मतांनी ते निवडून येणार आणि आमचा त्यांना सर्वस्व पाठिंबा असणार. अवघे 8 दिवस शिल्लक आहेत आणि 8 दिवसांमध्येच भाऊंचा प्रचार असताना आणि इतरही उमेदवार असतील त्यांचाही प्रचार या ठिकाणी होत आहे. हा प्रचार होत असताना नक्कीच या ठिकाणी हे भाजपाचे कार्यकर्ते आपला जोर त्यांनी लावून धरलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन हे पदाधिकारी भाऊंचा असणारा अश्विनीताई जगताप यांचा प्रचार कमळाचा प्रचार करत आहेत. आत्ता आपण या ठिकाणी थांबूया, तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र न्यूज, पिंपरी चिंचवड, वाकड, पुणे. प्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज, पिंपरी चिंचवड.